ओम नमो नारायणाय। हे पिनाग पाणी डमरुधरा, नागभूषणा उमावरा, माझ्या दयेच्या देवा वैकुंठीच्या नारायणा, जो विष्णूशी भजला शिव दुरावला, अध पात केला तयामनी, हरी हर एका वेलांटीचा फेरा। विष्णुस्य हृदय शिव आणि शिवस्य हृदय विष्णू होय। अगदी उभय देवतांना नतमस्तक झाल्या वाचून या अवंतीच्या राजप्रासादाला राजा मित्रसह यानं केव्हाही प्रारंभ केला नाही। अस्थिरे जीवितम लोके अस्थिरे धनयवने, अस्थिर पुत्र दानश्वत धर्म कीर्ती तोयम स्थिरम। प्रत्येक माणसाचा जन्म अशाश्वत आहे। माणसाजवळ असलेलं धन, माणसाजवळ असलेली संपत्ती, पुत्र पत्नी सुद्धा अशाश्वत आहे। मग या जगात शाश्वत का? माणसानं आपल्या आचरणात आणलेला धर्म आणि अगदी संपादन केलेली कीर्ती होय। अगदी त्याच कीर्तीच्या उच्चतम शिखरावर मानानं विराजित होण्यासाठी सत्यम शिवम सुंदरम या त्रिगुणांना जीवनात वंदनीय मानिलं। अगदी लेखणी अंकुश आणि लगाम, राजकारणाची सूत्र स्वतःच्या हाती घेऊन अगदी माझ्या सकल अवंतीवासियांना न्यायदान करण्याचे कार्य राजा मित्रसह आपल्या जीवनात करतोय। न्यायाच्या ठिकाणी अन्याय, धर्माच्या ठिकाणी अधर्म आम्ही आमच्या जीवनात केव्हाही घडू दिला नाही। याचं सारं श्रेय आम्ही कोणाला देऊ? अगदी ज्या माऊलीनं हाडा मांसा रक्ताचा गोळा स्वतःच्या उदरी 9 मास सांभाळिला, प्रसूत काळाच्या अनंत यातना अगदी जिना आमच्यासाठी सहन केल्या, तीच माझी आई। आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही। आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, विद्येचा सागरू आई माझी। मृत्यू नंतर अगदी पाप पुण्याची गणना निराशाजनक होय। मेल्यानंतर जरी आम्हाला नरकात जावं लागलं तरी त्याचं दुःख आम्हाला कधीच वाटणार नाही। कारण जन्माला येण्यापूर्वी अगदी 9 महिन्यांचा कालावधी गेलेला तो स्वर्गात, आणि तोच 9 महिन्यांचा स्वर्ग म्हणजे माझ्या आईचा गर्भ। अगदी ज्या गर्भात आम्ही 9 महिने आकार घेतला, आ म्हणजे आदी म्हणजे ईश्वर होय। अगदी ईश्वरा आधी नमस्कार तिला करावा, अशा विश्वातील पूजनीय व्यक्ती सर्व शक्ती म्हणजे आई होय। आणि म्हणूनच त्या परमेश्वराला हात जोडण्यापूर्वी माझा प्रथम नमस्कार माझ्या प्रथम गुरुला मातृदेवो भव। अगदी ज्यांच्या पवित्र वीर्यापासून आम्ही जन्माला आलो, अगदी सत्य न्याय नीती धर्म अधर्म योग्य अयोग्य याचं तंतोतंत ज्ञान अगदी ज्या महापुरुषानं आम्हाला बहाल केलं, तोच महापुरुष म्हणजे आमची पितृदेवता। अगदी या विश्वाच्या ठाई आम्हाला 2 बोटांना धरून चालायला शिकविलं, अशा पितृदेवतेच्या पवित्र आणि पूज्य चरणी या मित्र सहचे लाख लाख प्रणाम, लाख लाख प्रणाम। ओम अज्ञानम तिमिरांधस्य ज्ञानांजया शलकया चक्षुत्त अन्य मिलित मेनम तस्मै श्री गुरवे नमः। अगदी ज्या गुरुमाऊलीच्या सानिध्यात आम्ही तब्बल 12 वर्ष घालविली, आणि 12 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर या अवंतीच्या राजप्रासादाच्या ठाई आमची पावलंही वळली। अगदी रस्त्याच्या दुतर्फा साऱ्या सुहासिनी स्त्रिया आपल्या दोन्ही हाती पंचारती घेऊन आमच्या स्वागतासाठी उभ्या होत्या। त्याच वेळी आमचा राज्यारोहणही झाला। अगदी गुरुमाऊलीनं पूर्णत्वाचा आशीर्वादही दिला। त्याच गुरुमाऊलीच्या मुखातील शब्द होते, राजा मित्रसह अरे हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम कर्णस्य भूषणम शास्त्रम किम प्रयोजनम। हाताचा खरा दागिना म्हणजे दानधर्म करणे, कंठाचा खरा दागिना काय असेल तर नेहमी सत्य बोलणे, आणि कानाचा खरा दागिना काय असेल तर या विश्वाच्या ठाई शास्त्र श्रवण करणे। हे दागिने ज्या माणसाजवळ आहे त्याच्यासारखा देवा श्रीमंत अन्य जगात कुणी नाही। कारण धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती ही फार महत्वाची आहे। न जायते वा व्रीदते भूत्वा भवित्वा वान भूयः अदोति जित्ता शाश्वतोयम पुराणम न हन्यते हन्य माने शरीरे। कोणत्याही काळी माणसाच्या आत्म्याचा जन्म नाही, त्याचा जन्म भविष्यात होईल अशातला भाग नव्हे। तो नित्य जन्म आहे, तो पूर्ण पुरातन आहे, आणि तो जर का सार्थकी लावायचा असेल तर मानवा भक्ती मार्ग बरवा। देवा तुझ्या जवळ राजा मित्र सहची एकच प्रार्थना आहे,
अपवित्र वाणी देवा नको दाऊ माझ्या मुका, त्याहुनी भगवंत मुका बराच मी. निंदेचे श्रवण नको दाऊ माझ्या कर्णा, त्याहुनी बधीर बराच मी. तूच बघता तूच श्रोता देवा ज्ञानाची अंजना. अमृतेशाय नीलकंठाय महादेवाय छांबवे, तुझिया सत्तेने तुझे गुण गाऊ, तेने सुखी राहू सर्व काळ. तूच बघता तूच श्रोता देवा ज्ञानाची अंजना. ज्ञानाची अंजना, ज्ञानाची अंजना. मधुर उमल्या मधुर स्मरण उमल्या मधुर शिवा शिवाच्या भेटीला या.